5 वर्षांनी येणाऱ्या निवडणुका ही खरं तर नागरिकांसाठी एक मोठी संधी असते आणि या संधीचं राजकारण्यांनी आपल्या विकासनाम्यांच्या वचनाने सोनं करायचं असतं. पण यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे नीट निरीक्षण केलं तर सत्ताधारी भाजप विकासाची लढाई लढतंय आणि दुसरीकडे विरोधक मात्र दिशाभुलीचं आणि भावनिक राजकारण करण्यात व्यस्त असल्याचं दुर्दैवी चित्र दिसतंय. एकीकडे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांबाबत नेरेटिव्ह सेट करत भाजपाच्या विरोधकांकडून रडीचा डाव खेळला जातोय, तर दुसरीकडे मात्र हाच रडीचा डाव पुढे नेत असताना त्यांच्या प्रचारातून विकासाचे मुद्देही गायब झाले असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सावंतवाडीतही तेच, कणकवलीतही तेच, मालवणातही तेच आणि ज्या कारभाराचा राज्यात लौकिक झाला त्या वेंगुर्ल्यात सुद्धा तीच गोष्ट. सिंधुदुर्गच्या राजकारणात हे पहिल्यांदाच घडतंय. निवडणुका विकासासाठी लढताय की कुठल्या तरी थातूर मातूर कारणाला मोठं बनवून त्यावर आपली स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी लढताय असा प्रश्न पडलाय. दुर्दैवानं कणकवलीची शहर विकास आघाडी नावाला फक्त कणकवली पुरती आहे. बाकी सगळीकडे भाजपाच्या विरोधकांची तीच परिस्थिती का निर्माण झाली हा सुद्धा एक प्रश्न आहे. पत्रकार म्हणून जे वास्तव समोर येतं त्यावर लिखाण करणं हा पत्रकारितेचा धर्म आहे आणि तोच धर्म जोपासण्याचा आमचा नेहमी प्रयत्न राहिलाय आणि याही पुढे राहील. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. कणकवली शहर विकास आघाडीच्या नावाखाली स्थानिकांना विकासाचं राजकारण करायचं आहे अशा एका चुकीच्या संदेशानं राजकारण खेळवण्यात आलं. पण तरी अगोदर आघाडी बनवून नंतर त्यात हळूहळू सोयीची राजकीय भरती करून आणि आता सरळ सरळ उघड राजकीय विरोध करत कणकवलीत चाललेला हा प्रकार म्हणजे कणकवलीच्या स्थानिक मतदारांचा स्वार्थानं केलेला अपमान आहे. कणकवलीच्या प्रचारातून स्थानिक विकासाचा ना अजेंडा आहे ना कुठला जाहीरनामा आहे. मग हा सगळा प्रकार कशासाठी सुरू आहे? कणकवलीत भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या विरोधात बोगस मतदारांचं नेरेटिव्ह सेट करण्यात येत. बरं, हे सगळं तयार करत असताना यातून सर्वसामान्य कणकवलीकरांना नेमका कोणता विकास मिळणार आहे याची ब्ल्यू प्रिंटच समोर आणली जात नाहीये. फक्त तथाकथित अदृश्य भ्रष्टाचाराचा मुद्दा पुढे करायचा, बोगस मतदारांचा मुद्दा पुढे करायचा. बरं, हा मुद्दा अजून पुढे गेला पाहिजे म्हणून आघाडीत सहभागी असलेल्या उभाटा सेनेच्या माजी आमदारांच्या घरातच बोगस मतदार असल्याचं नेरेटिव्ह सेट करत जायचं, हे सगळं दळभद्री राजकारणाचा द्योतक नाहीये का? अहो, विकासाच्या विजन बाबत का बोलत नाहीये तुम्ही? हाच प्रश्न आहे ना कणकवलीकरांना पडलेला. तिकडे त्या मालवणात तर भलतच काही सुरू आहे. मालवणात भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ शिल्पा यतीन खोत यांच्या जात प्रमाणपत्राबाबतचा नेरेटिव्ह सेट केला जातो. बरं, यातून काय सिद्ध होणार आहे नेमकं तेच समजत नाहीये. कुणबी समाजाला मालवणात मिळालेला न्याय तुम्हाला नकोय का? सर्व जाती धर्माच्या स्थानिक मालवणवासियांसोबतच मराठा समाजही शिल्पा खोत यांच्या पाठीशी ठामपणे उभा असतानाचं चित्र मालवणात पाहायला मिळत असताना जाणीवपूर्वक कुठला तरी मुद्दा उकरून काढून सावंतवाडी प्रमाणे मालवणात सुद्धा हावक्याची भीती निर्माण करायची म्हणजे शिल्पा खोत आणि इतर नगरसेवकांना मिळणारं मतदान कमी होईल असाच काहीसा एक कलमी अजेंडा मालवणात पाहायला मिळतो. बरं, हा राजकीय अजेंडा सोडला तर मालवणच्या विकासाबाबत आम्हाला हे करायचं आहे आणि आम्हाला ते करायचंय याबाबतचा अजेंडा कुठं गायब झालाय? तो दुर्बिणीला शोधावा लागेल. उमेदवार कोण आणि तो किती वाईट आहे याच्यात आपली ताकद खर्च करण्याच्या स्पर्धेत आम्ही काय करण्यासाठी आपली शक्ती लावतोय हे सांगायला कोणाकडेच वेळ नाहीये. एखाद्या उमेदवाराबाबत दिशाभूल करून लोकांच्या मतावर परिणाम करताना आपण चक्क चुकीच्या दिशेनं जातोय आणि यातूनच आपली पत ढासळते हे का लक्षात येत नाहीये हा प्रश्न आहे. सावंतवाडीत तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ श्रद्धा सावंत भोसले यांच्याबाबत नेरेटिव्ह सेट करण्याच्या या सगळ्या प्रकारानं कहरच केलाय. मराठी बोलता येत नाही, राजघराणं राहिलंय कुठं?
सावंतवाडीच्या मोती तलावाचा सातबारा वगैरे वगैरे नेरेटिव्ह सेट करण्याच्या भूमिका मांडताना चक्क एका स्त्रीचा अपमान करत आम्ही राजकारणाचे योद्धे आहोत अशा वल्गना करणारं राजकारण जोर पकडत. कधी वारसा लाभलेल्या राजकारणाची बदनामी तर कधी शहर विकासासाठी आपली निष्क्रियता लपवण्यासाठी केलेला पत्रकार परिषदेचा शिमगोत्सव आता नकोसा झालाय. आज माझी खळबळजनक पत्रकार परिषद म्हणत फक्त आरोपांची राळ उठवायची एवढीच मोती तलावापुरती मर्यादित आहे का तुमची विकासाची व्याख्या? विकासाच्या लढाईत राजकीय विरोधक दुबळे पडले हा खरं तर मतदारांचा अपमान आहे. जिंकणं आणि हरणं पुढचा भाग आहे, पण ही मुद्द्याची लढाई प्रत्येक राजकीय पक्षासोबत मतदारांसाठीही प्रतिष्ठेची असते. त्यांच्या मताचा कौल आणि मताचा अभिमान ज्या विकासाच्या मुद्द्यावर आधारलेला असतो त्याच विकासाच्या भूमिकेला भाजपचे विरोधक हरताळ फासतायत. आपण ज्या शहरात राहतोय त्या शहराबद्दलचा पुढच्या 5-25 वर्षाचा आराखडा जर तुमच्या पक्षाकडे नसेल तर मग तुमच्या शहराच्या विकासाच्या प्रक्रियेत तुमची भूमिका ही केवळ बघायची असते किंवा काहीच न समजता विरोधाची असते असंच चित्र दिसतंय ना सर्वांसमोर. आज निवडणुका तोंडावर असताना माझ्या शहरासाठी माझं नेमकं विजन काय हे जर कुठल्याच विरोधी पक्षाला सांगायची इच्छा नसेल तर मग जनतेनं तुम्हाला नाकारलं तर त्यासाठी दोषी कुणाला ठरवणार? लक्षात घ्या एक गोष्ट, जर विकासाचे मुद्दे तुमच्या प्रचारात दिसत नसतील तर मग याचं उत्तर प्रत्येक राजकीय पक्षानं आणि त्यांच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करून शोधणं आवश्यक आहे. तुम्ही भाजपा असो अथवा कुठली सेना असो, तुम्ही काँग्रेस असो अथवा कुठली राष्ट्रवादी काँग्रेस असो, आम्ही जनतेच्या हक्कासाठी याही पुढे लिहित आणि बोलतच राहणार. कारण पत्रकार म्हणून आमचा मतलब फक्त निवडणुकांनंतर शहराच्या विकासाशी आहे एवढंच सांगतो शेवटाला. तुर्तास आजच्या बॉलिवूडमध्ये इथं स्वल्प विराम. पुन्हा भेटून नवीन भागात. धन्यवाद.